आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो आज आपण इंस्टाग्राम आणि यूट्यूबचा लोगो कसा बनवायचा ते शिकणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, आपल्याला पिक्सलॅब हा ॲप डाउनलोड करायचा आहे. तर तो पिक्सलॅब ॲप कसा डाउनलोड करायचा मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि प्ले स्टोअरवर गेल्यानंतर मित्रांनो आपल्या प्ले स्टोअर सर्चमध्ये जाऊन पिक्सलॅब हे ॲप सर्च करायचं आहे. पिक्सलॅब सर्च करताच तुम्हाला इथे लिहून येईल पिक्सलॅब, त्याच्यावर टच करायचं आहे आणि हा वाला जो ॲप आहे निळ्या गोलामध्ये पी लिहिलेला तो ॲप तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. मित्रांनो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पिक्सलॅब ॲपची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही पिक्सलॅब हा ॲप डाउनलोड करू शकता. आता मित्रांनो पुढे काय करायचं आहे तुम्हाला, तर आपल्याला आपल्या पिक्सलॅब ॲपवर जायचं आहे मित्रांनो आणि पिक्सलॅब ॲपचे मेन विंडो स्क्रीन आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला समोर असं न्यू टेक्स्ट लिहिलेलं दिसेल. न्यू टेक्स्ट लिहिलेलं असतं. तर तुम्हाला काय करायचं, इथं जे पेन्सिलचं चिन्ह आहे, हे जे पेन्सिलचं चिन्ह आहे ते पेन्सिलच्या चिन्हावर टच करायचं आहे आणि हे जे न्यू टेक्स्ट आहे ते कॅन्सल करायचं आहे आणि तिथं आपलं जे चॅनलचं नाव असेल ते टाकायचं आहे. माझ्या मित्राचं चॅनलचं नाव लोगो बनवत आहे. तर आता माझ्या मित्राच्या चॅनलचं नाव आहे AK स्टुडिओ. तर हा AK स्टुडिओ असं टाईप केल्यानंतर मी काय करणार मित्रांनो, आता हा जो खाली ए लिहिलेला दिसतोय तुम्हाला ते एवर जायचं आहे. तुम्हाला एवर टच करायचं आहे आणि इथून आपला जो दिसत आहे तुम्हाला AB फॉन्ट, त्याच्यावर जाऊन तुम्हाला इथून खूप वेगवेगळे फॉन्ट आहेत, त्यातला एक फॉन्ट निवडायचा आहे. तुम्हाला वर दिसू शकतो तो फॉन्ट कसा दिसतो तो लावल्यावर. मला इथं अमरनाथ बोल्ड हा फॉन्ट खूप आवडतो म्हणून मी त्याला अमरनाथ बोल्ड हा फॉन्ट देणार आहे. तर असं तो फॉन्ट लावायचा आहे आणि त्यानंतर मित्रांनो काय करायचं आहे, पुढं स्टोकवर जायचं आहे. हा जो स्टोक आहे त्याच्यावर जायचं आहे आणि तो स्टोक इनेबल करायचा आहे. परत मित्रांनो पुढं काय करायचं आहे, शॅडोवर जायचं आहे. शॅडो बी इनेबल करायचं आणि शॅडो वाईट घ्यायची आहे. पुढं मित्रांनो इनर शॅडोवर जायचे, ती बी इनेबल करायची आणि ती बी वाईट घ्यायची. आता मित्रांनो काय करायचं, इथून हा जो प्लसचे चिन्ह दिसतंय त्याच्यावरून जायचं आहे आणि फ्रॉम गॅलरीवर जाऊन आणि इथं 3 डॉटवर टच करून गॅलरीत जाऊन जो आपला लोगो असेल इंस्टाग्राम कशाचा, तो इंस्टाग्राम यूट्यूबचा तो असा ॲड करून घ्यायचा आहे. आणि तो लोगो असं या प्रकारे इथं बारीक करून इथं असं सेट करायचं आहे मित्रांनो. थोडासा अजून बारीक करा मित्रांनो आणि असं इथं सेट करायचं आहे. या प्रकारे सेट झाल्यानंतर मित्रांनो त्या लोगोवर टच करायचं नाही. जे षटकोनी आकाराचं तुम्हाला दिसत आहे, हे जे षटकोनी आकार आहे त्या षटकोनी आकारावर टच करून इथून याला सुद्धा स्टोक इनेबल करायचा आहे याचा आणि हे जी शॅडो पण इनेबल करायची. हे झाल्यानंतर मित्रांनो इथं बघायचे तुमचा बरोबर सेट झाला आहे का लोगो. आणि जो पुढं 2 चौकोन दिसत आहे तुम्हाला, हे जे 2 चौकोन आहेत मला दाखवता येणार नाही मित्रांनो, त्या 2 चौकोनावर टच करायचं आहे या आणि त्यात ट्रान्सपरंट लिहिलेलं दिसत असेल तुम्हाला, हे जे लिहिलेलं आहे ट्रान्सपरंट, त्या ट्रान्सपरंटवर टच करून असं PNGमध्ये तुमचा तयार होईल. तर आता मित्रांनो काय करायचं आहे, इथं 3 डॉट दिसत आहेत त्याच्यावर जायचं आहे आणि इमेज साईजवर जाऊन तुमची इथली इमेज साईज जी आहे ती कमीत कमी 450 ठेवायचं आहे आणि तो परत असं इथं सेट करून घ्यायचा आहे लोगो बरोबर या प्रकारे. आणि आता मित्रांनो काय करायचं आहे, परत त्या 3 डॉटवर टच करायचं आहे आणि ते 3 डॉटवर टच करून एक्सपोर्ट इमेजवर जाऊन सेव्ह टू गॅलरी करायची. आता मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो आपला कसा लोगो तयार झालेला आहे. तर आता आपल्या गॅलरीमध्ये जायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे आपला लोगो तयार झालेला आहे मित्रांनो AK स्टुडिओचा. हा मी याचा बनवलेला आहे. आत्ताचा आपला लोगो दाखवतो हा आपला AK स्टुडिओचा. तर या प्रकारे मित्रांनो आपला लोगो तयार झालेला आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. जर व्हिडिओ न आवडला तर अनलाईकसुद्धा नक्की करा. तर आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.